हे नवल नव्याने का घडते? या एकांती तुम्हा संगती मला अधिक मी आवडते. हे नवल नव्याने का घडते? मुळी कळेना माझे मजही कसा दाटतो वसंत देही. गाऊ लागते उरी कोकिळा साद जीवाला ती भिडते. हे नवल नव्याने का घडते? शब्द सूर हे येती कुठुनी मला मुकीला सुचती गाणी. शब्द सूर हे येती कुठुनी मला मुकीला सुचती गाणी. अंगी भरते नवी धिटाई लाज लाजुनी अवघडते. हे नवल नव्याने का घडते? नवीन होतो आपण दोघे नवीन होतो आपण दोघे नवे भासते जगही अवघे. कोठून येतो पूर अनावर त्यात कशी तरते बुडते. हे नवल नव्याने का घडते? या एकांती तुम्हा संगती मला अधिक मी आवडते. हे नवल नव्याने का घडते? इतरांच्या बाबतीत मला सांगता येणार नाही, पण निदान मला तरी कवितेकडे ओढून देणारी पहिली गोष्ट शब्द हीच होती. शब्दाकडून अर्थाकडे असा माझा प्रवास झाला. शब्द ही गोष्ट मला प्रथम केव्हा भेटली? या शब्दांच्या प्रेमात मी कशी पडले? मी शब्दांशी कशी खेळत राहिले? आणि कधीकधी शब्दांनीच मला कसं खेळवलं? या प्रश्नांची मी उत्तरं शोधू लागते आणि मग गेल्या 50 वर्षांचा प्रदीर्घ, कधी सुखावणारा, कधी दुखावणारा, कधी थकवा आणणारा, तर कधी पूर्णपणे हताश करणारा एक अव्याहत प्रवासमार्ग माझ्या डोळ्यांसमोर उलगडू लागतो. प्रत्येक या शब्दावरी माझा ठसा माझा ठसा. प्रत्येक या शब्दावरी माझा ठसा माझा ठसा. हे शब्द माझा चेहरा हे शब्द माझा आरसा. शब्दांसवे मी जन्मले शब्दातुनी मी वाढले. हा शाप हे वरदान हा दैवे दिलेला वारसा. शब्दात काळीज गोठते शब्दात काळीज गोठते. शब्दात रक्त उफाळते. शब्दातुनी थरकापती अनवाहती माझ्या नसा. होऊन हे काटे कधी रक्ताळुनी मज टाकिती. होऊन हे काटे कधी रक्ताळुनी मज टाकिती. केव्हा फुलाहून कोवळे मी स्पर्श वेचावा कसा. शब्दात चित्रे रेखली शब्दात शिल्पे कोरली. शब्दात चित्रे रेखली शब्दात शिल्पे कोरली. शब्दामध्ये पिकुनी फुरे फळ हे आता आले रसा. कविता करू लागले त्याच काळात मी गद्यलेखनही करत होतेच, पण तरीही कविता हेच माझं पहिलं वहिलं आणि उत्कट प्रेमस्थान होतं. त्या प्रेमाचा, शब्दांचा मला जो लळा लागला होता त्याची अपरिहार्य परिणती म्हणजे माझ्या पहिल्या वहिल्या भाबड्या कविता. शब्दांनी फुलून येणं, शब्दांच्या जुळतील तशा वेड्यावाकड्या साखळ्या जुळवणं आणि आत्माविष्काराचं समाधान त्यामध्ये शोधणं, ही माझी त्या कोवळ्या वयाची, अपरिपक्व जाणीवेची आणि होतकरू उमेदवारीची एक फार मोठी गरज होती. तसाच तो पुढच्या प्रवासातला एक अटळ टप्पाही होता. त्यावेळचा माझा काव्यविषयक उत्साह भाबडा असेल, चुकीचा असेल, डोळस जाणतेपणाचा त्यात अभाव असेल, पण तो उत्साह खरा होता. ते भारले पण अस्सल होतं. आमच्या सगळ्याच पिढीबद्दल मी असा निर्वाळा देईन. आमच्या बहुसंख्य कविता खऱ्या नसतील, नव्हत्याच, पण आमचं कवी पण अक्षरशः खरं होतं. मला वाटतं इतर सगळ्या प्रेमसंबंधांप्रमाणेच प्रत्येक लेखकाच्या जीवनात हा साहित्याच्या धुंदीचा, भारलेपणाचा, वेडावून जाण्याचा काळ एकदा तरी यायला हवा. तो सतत टिकत नाही, टिकणं योग्यही नाही, पण त्याचं अस्तित्व फार आवश्यक आहे. आजचे अनेक तरुण कवी हा काळ जीवनातून खुडूनच टाकतात की काय अशी मला शंका येते आणि त्याचं फार वाईटही वाटतं. सुधीर फडके हे मला भेटलेले एक अतिशय मोठे संगीत दिग्दर्शक. बाबूजींची रसिकता, त्यांचा चोखंदळपणा, गीताबद्दलचं त्यांचं असमाधान आणि पुन्हा पुन्हा गीतलेखकाकडून गाणी लिहून घेण्याची त्यांची चिकाटी, त्यांचा अतिशय हट्टी पण तितकाच साधा स्वभाव, याबद्दल कितीतरी बोलता येईल. पण मी एका गाण्याचीच आठवण सांगणार आहे. हिज मास्टर्स व्हॉइस कंपनीसाठी बाबूजींना 2 गाणी ध्वनिमुद्रित करायची होती. त्यासाठी माडगुळकरांचं एक गाणं त्यांनी बसवलं होतं, दुसरं माझ्याकडून हवं होतं. गाणं अगदी ताबडतोब पाहिजे होतं. मी फार जोरानं गाण्याचा विचार करू लागले.
कॉलेजमध्ये BAच्या वर्गात शिकत असताना काव्यप्रकाशात वाचलेला एक श्लोक मला फार आवडला होता. यः कौमारहर सएव हिवरः ताएव चैत्रक्षपाः तेचोन्मीलित मालती सुरभय प्रौढा कदम्बानिलाः सा चैवास्मि तथापि तस्य सुरत व्यापार लीला विधौ रेवा रोधसी वेतसी तरुतले चेतस समुत्कंठते. माझ्या मनात आलं, या श्लोकाचा आशय गीतात का आणू नये? तोच चंद्रमा नभात, तोच चंद्रमा नभात, तीच चैत्र यामिनी, एकांती मज समीप, तीच तोही कामिनी, तोच चंद्रमा नभात. नीरवता ती तशीच धुंद तेच चांदणे, नीरवता ती तशीच धुंद तेच चांदणे, छायांनी रेखियले चित्र तेच देखणे. जाईचा कुंज तोच, तीच गंध मोहिनी, एकांती मज समीप, तीच तू ही कामिनी, तोच चंद्रमा नभात. त्या पहिल्या प्रीतीच्या आज लोपल्या खुणा, वाळल्या फुलात व्यर्थ गंध शोधतो पुन्हा. गीत येन ते जुळून भंगल्या सुरा तुम्ही, एकांती मग समीप, तीच तूही कामिनी, तीच तूही कामिनी, तोच चंद्रमा नभा. ही वाट दूर जाते, ही वाट दूर जाते, स्वप्नामध्ये लगावा. ही वाट दूर जाते, स्वप्नामध्ये लगावा. माझ्या मनात लागा, तेथे असेल रावा. ही वाट दूर भेटेल तिथे ग, भेटेल तिथे ग, भेटेल तिथे ग, सजन मला जाईन विचारित रान फुला. गणराज रंगी नाचतो, गणराज रंगी नाचतो, नाचतो, पायी घागऱ्या करती ऋण झुण, पायी घागऱ्या करती ऋण झुण, नाद स्वर्गी पोचतो, गणराज रंगी नाचतो, नाचतो. ही साल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिण सळसळ. हात तुझा दे हाती किंवा नकोच देऊ, येशील तर ये संगे किंवा नकोच येऊ. तुझी आर्जवे करण्या मजला वेळच नाही, मधुर निमंत्रण भरून राहिले दिशात दाही. क्षितिजावरचे रंग पहा हे विरघळणारे, पहा लागले आभाळावर उमटू तारे.
मुक्त धावते नजर कशी ती बांधून ठेवू, येशील तर ये संगे किंवा नकोच येऊ. मी न एकला तुझाच प्रेमिक, मी न एकला तुझाच प्रेमिक, मी साऱ्यांचा, फुलपर्यांचा, रानझऱ्यांचा, या वाऱ्यांचा. रक्त अनावर धडकत राहे देहा काठी, घुमे पावरी प्राणांमधुनी अवघ्यांसाठी. तिच्या वेगळा सूर कसा मी कुठला गाऊ, येशील तर ये संगे किंवा नकोच येऊ. हात तुझा दे हाती किंवा नकोच देऊ, येशील तर ये संगे किंवा नकोच येऊ. मी मुक्त कलंदर चिरकालाचा पांथ, मी मुक्त कलंदर चिरकालाचा पांथ. मी अज्ञातातून चालत आलो वाट, मी मुक्त कलंदर चिरकालाचा पांथ. मी अज्ञातातून चालत आलो वाट. वर नील नभाची प्रसन्न हसरी दीप्ती, अन चरणाखाली विशाल सुंदर धरती. वर नील नभाची प्रसन्न हसरी दीप्ती, अन चरणाखाली विशाल सुंदर धरती. ती वरून चालत आलो जाईन पुढती, हे भ्रमण चालले आहे मम दिन रात. मी अज्ञातातून चालत आलो वाट, मी मुक्त कलंदर चिरकालाचा पांथ. कधी सराईत मी घेता क्षण विश्रांती, करपाश रेशमी पडले माझ्या कंठी. कधी सराईत मी घेता क्षण विश्रांती, करपाश रेशमी पडले माझ्या कंठी. नयनात आसवांस वेरंगली प्रीती, तरी गुंतलो न मी कधीच त्या मोहात. मी अज्ञातातून चालत आलो वाट, मी मुक्त कलंदर चिरकालाचा पांथ. मी अज्ञातातून चालत आलो वाट. उपभोगासम मी उपरती समानियले, मी सुख दुःखाना सदैव दूरच धरले. उपभोगासम मी उपरती समानियले, मी सुख दुःखाना सदैव दूरच धरले. मी समानतेने विश्व अखिल देखियले, म्हणूनच सुखाने गातो नित संगीत. मी अज्ञातातून चालत आलो वाट, मी मुक्त कलंदर चिरकालाचा पांथ. मी अज्ञातातून चालत आलो वाट, मी अज्ञातातून चालत आलो वाट. मी अज्ञातातून चालत